बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. खरं तर राज्याची चिंता वाढवणारी ही बातमी आहे, कारण राज्यामध्ये कोरोनाबाधितांमध्ये वाढ झाली असल्याचं पाहायला मिळत आहे. आज नव्या 1881 नव्या रुग्णांची नोंद झालेली आहे. मुंबईमध्ये 1242 नवे रुग्ण आढळून आलेले आहेत. दिवसेंदिवस कोरोनाची रुग्णसंख्या ही पुन्हा एकदा वाढू लागलेली आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. आज नव्या 1881 रुग्णांची नोंद राज्यामध्ये झालेली आहे, तर मुंबईमध्ये 1242 नवे रुग्ण आढळून आले. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग, आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, खरं तर कोरोनाची ही चौथी वेव्ह म्हणूया का, कारण गेल्या 24 तासात आता कोरोना रुग्णसंख्या पुन्हा एकदा वाढू लागली आहे. पद्धतीनं पहिली लाट, दुसरी लाट, तिसरी लाट असं आपण म्हणत चाललोय, परंतु आता जी परिस्थिती आपल्याला समोर येते की अँटीजेन टेस्ट सुद्धा वाढवण्यात आलेला आहे. आपल्या देशातल्या 5 राज्यांमध्ये अलर्ट देण्यात आलाय. महाराष्ट्र खरं तर या अलर्ट मध्ये नसताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये प्रादुर्भाव वाढत चाललाय. म्हणजे जर का आपण बघितलं तर एका दिवसामध्ये 1881 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे, 1242 मुंबई शहरामध्ये आहे. खरं तर मुंबईमध्ये सुद्धा पालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल यांनी तातडीनं तासपोची बैठक घेतली. अँटीजेन टेस्ट ज्या दिवसाच्या 7 ते 8 हजार व्हायच्या, त्या आता जवळपास 40 ते 50 हजार पर्यंत अँटीजेन टेस्ट गेलेल्या आहेत. त्यातच पावसाळा तोंडावर आहे, साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव सुद्धा, त्याचंही संकट तोंडावर आहे. त्यामुळे अधिक गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. सरकारकडनं मास्कची सक्ती जरी केली नसली तरी गर्दीच्या ठिकाणी मास्कचा वापर करा हे सातत्यानं आवाहन केलं जात आहे. आणि अर्थात काळजी घेणं हे प्रत्येकाचं आहे. म्हणजे की उपाययोजना सरकारच्या माध्यमातून केंद्र असो की राज्य किती केल्या तरी जोपर्यंत सर्वसामान्य नागरिकांचा प्रतिसाद त्याला मिळत नाही तोपर्यंत कोरोनाचा प्रादुर्भाव रोखणं हे जरा अवघड दिसतंय. क्षेत्र निश्चितच. प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर कोरोनाचा एकंदरीतच धोका वाढलेला पाहायला मिळतोय. राज्यात पुन्हा कोरोनाचे रुग्णसंख्या आता वाढू लागलेली आहे. गेल्या 24 तासात मोठी रुग्णवाढ इथे झाली आहे. आणि आता राजकीय गोटातून एक मोठी बातमी. महाविकास आघाडीची बैठक सध्या सुरू झालेली आहे. ट्रायडंट हॉटेलमध्ये ही बैठक सुरू झाली आहे. महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते ट्रायडंट हॉटेलमध्ये दाखल झालेले आहेत, तर शिवसेनेचे आमदार देखील ट्रायडंट हॉटेलमध्ये दाखल झालेले आहेत. राज्यसभा निवडणुकीची मोर्चेबांधणी सगळ्याच पक्षांकडून सध्या करण्यात येते आणि महाविकास आघाडीची ही महत्वाची बैठक सध्या सुरू झालेली आहे. दगाफटका टाळण्यासाठी नेमकी आता या बैठकीमध्ये काय खलबत रंगतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. महाविकास आघाडीची बैठक ही आता अगदी थोड्याच वेळात सुरू होणार आहे. ट्रायडंट हॉटेलमध्ये ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे, आपल्या सोबत जोडल्या गेलेल्या आहेत. स्वाती, महाविकास आघाडीची बैठक आता पार पडणार आहे, नेमकी काय खलबत रंगणार? खरं तर आपण पाहतोय की तीनही पक्षांची एकत्रितपणे बैठक होणार आहे. ही 6:30 वेळ होती, पण 7 वाजता बैठकीला सुरुवात होईल. स्वतः मुख्यमंत्री या बैठकीला संबोधित करणार आहेत, महाविकास आघाडीचे नेते या बैठकीला संबोधित करणार आहेत. पण तत्पूर्वी आपण ही दृश्य बघतो न्यूज 18 लोकमतवर की सध्या आपल्याला इथे अनेक महाविकास आघाडीमधले नेते आणि मंत्री इथे आलेले बघायला मिळतात. ही आपण दृश्य बघतोय की इथे जर आपण बघायचा प्रयत्न केला तर इथे छगन भुजबळ दिसत आहेत. आणि त्याचबरोबर जर आपण ही दृश्य जरा इथे लक्ष देऊया तर आपल्याला लक्षात येत आहे की अशा पद्धतीनं अनेक मंत्र्यांनी यायला खरं तर सुरुवात केली. आपण हे जर व्हिज्युअल दाखवू शकलो आणि हे आपण व्हेन्यू बघतो किंवा जिथे रूफटॉपला ही मीटिंग अपेक्षित आहे, ही बैठक अपेक्षित आहे, या मीटिंगचे आपण व्हिज्युअल्स बघतोय सध्या न्यूज 18 लोकमतवर. रूफटॉप हे आपण थोडस दाखवण्याचा प्रयत्न करूया की नेमकं आपल्या प्रेक्षकांना आयडिया येईल की ही बैठक नेमकी कुठे आहे. तर हॉटेल डिप्लोमसी मार्फत नेमकं महाविकास आघाडीला आपल्या आपल्या आमदारांना आपापल्या मंत्र्यांना कसं सुरक्षित करायचं आहे, कुठे ठेवायचं आहे, या सगळ्या गोष्टी सांगितल्या जाणार आहेत. आणि विशेष म्हणजे आपण जसं बघतोय की पुन्हा एकदा मी तुम्हाला दृश्य दाखवते, या दृश्यांच्या माध्यमातून आपण मंत्री इथे आलेले आहेत किंवा अनेक महाविकास आघाडीमधले इथे नेते आलेले बघायला मिळतात. नाना पटोले इथे आहेत, त्याचबरोबर सतीश पाटील इथे आलेले आहेत, काँग्रेसचे काही नेते आलेले बघायला मिळतात आणि त्याचबरोबर शिवसेनेचे काही लोक इथे आलेले बघायला मिळतात. पण काही वेळातच या बैठकीला सुरुवात होईल आणि या बैठकीमधून या बैठकीचं नेमकं फलित काय सगळ्यांनाच माहिती. राज्यसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घोडेबाजाराला जो उतारलेला आहे किंवा 6व्या उमेदवाराचं जे भवितव्य आहे, या भवितव्यापायी ही सगळी बैठक होते आहे.
एक साधारणतः बघितलं की महाविकास आघाडीनं जे शक्ती प्रदर्शन केलं होतं सुरुवातीला सरकार स्थापनेच्या काळात, त्याच पद्धतीनं काहीच हे शक्ती प्रदर्शन आहे का हेही बघणं महत्वाचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की घोडेबाजारला उतरत असताना अपक्ष आमदार जे आहेत वेगवेगळ्या लहान मोठ्या पक्षांचे आणि काही अपक्ष आमदार आहेत अशांनी जो काही सपोर्ट दर्शवलाय त्यांना पुन्हा एकदा विश्वासात घेऊन महाविकास आघाडीला बरोबर या राज्यसभा निवडणुकीमध्ये त्यांनी सोबत असावा यासाठीची ही हॉटेल डिप्लोमसी आहे. निश्चितच स्वाती, याबाबत अधिकही अपडेट तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता महाराष्ट्रातल्या गावाकडच्या बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. एकीकडे नेते मतांसाठी धावाधाव करत असताना सामान्यांना मात्र दोन घोट पाण्यासाठी जीवाशी खेळावं लागतंय. नाशिकमधील बोरीची बारी गावात पाणी भरण्यासाठी गेलेली महिला विहिरीत पडल्याची घटना घडली. नाशिकमध्ये भीषण पाणी टंचाई आहे त्यामुळे पाण्यासाठी नागरिकांना वणवण करावी लागते. अशातच विहिरीवर पाण्यासाठी गेलेली महिला विहिरीत पडली. स्थानिकांनी विहिरीत उतरून महिलेचे प्राण वाचवले. वाशिमची तहान भागवणाऱ्या एकबोजी धरणात केवळ 6% पाणीसाठा शिल्लक आहे. पाऊस वेळेत न पडल्यास 15 जून नंतर तीव्र पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन नगरपरिषदेनं केलंय. मालेगावच्या 12 बंगलासह इतर काही भागात दूषित आणि गढूळ पाण्याचा पुरवठा केला जातोय त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी थेट पाणी पुरवठा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात जाऊन घेराव घालत गढूळ पाण्याच्या बाटल्या भेट दिल्या. अखेर अधिकाऱ्यांनी स्वच्छ पाणी पुरवठा करण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. दूरदर्शनचा चेहरा अशी ओळख असलेले ज्येष्ठ वृत्तनिवेदक प्रदीप भिडे यांचं प्रदीर्घ आजारानं मुंबईत निधन झालं. 1974 ते अगदी 2016 पर्यंत त्यांनी दूरदर्शनसाठी वृत्तनिवेदक म्हणून काम केलं. ते 64 वर्षांचे होते. हजारो जाहिराती, माहितीपट, लघुपट यांचा ते आवाज होते. नांदेड जिल्ह्यात खरीप हंगामाच्या पेरणीची तयारी सुरू झाली आहे. सध्या बळीराजा शेतीच्या मशागतीत व्यस्त आहे. खरीप हंगामाच्या पेरणीसाठी जिल्ह्यात मुबलक बी बियाणे आणि खतांचा साठा उपलब्ध असल्याचा दावा कृषी विभागानं केलाय. शेतकऱ्यांनी बियाण्याची उगवण क्षमता तपासून पेरणी करावी असं आवाहन कृषी विभागानं केलंय. पंतप्रधान किसान योजनेच्या अनुदानाला परभणी जिल्ह्यातील 1 लाखांहून अधिक शेतकरी मुकले. शेतकऱ्यांना 31 मे पर्यंत KYC करणं बंधनकारक होतं मात्र तांत्रिक अडचणींमुळे 1,05,000 शेतकरी KYC पूर्ण करू शकले नाहीत त्यामुळे या शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 फटका बसलाय. नांदेड जिल्ह्यात खरीपाच्या पेरणीची लगबग वाढली आहे. पेरणीसाठीच्या खरेदीसाठी हळद विक्री जोरात सुरू आहे मात्र व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची लूट सुरू असल्याचं दिसतंय. सुरुवातीला 8 ते 8,500 रुपये प्रति क्विंटलनं विकली जाणारी हळद आता 4 ते 5,000 रुपये दरानं विकली जाते. जळगावातील वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं केळी पिकाचं नुकसान होत आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाकडून नुकसानीचे पंचनामे तातडीनं करण्याच्या सूचना दिल्या जातात मात्र पाहिजे ती मदत मिळत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. टोमॅटोला गेल्या 2 वर्षात कोरोनामुळे दर मिळत नसल्यामुळे शेतकरी त्रस्त होते. यंदा मात्र टोमॅटोला चांगला दर मिळाल्यानं वाशिमच्या एका शेतकऱ्यानं चक्क टोमॅटोच्या झाडाची बँडबाजा लावून मिरवणूक काढली. ऋषिकेश गंगावडे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. ऋषिकेश गंगावडे या शेतकऱ्यानं 1.5 एकरात टोमॅटो शेती केली होती. यातून 1,000 कॅरेट टोमॅटोचं उत्पादन मिळालं. राज्यात मान्सूनचं आगमन लांबलंय. 3 जूनला दाखल होणारा मान्सून आता 8 जूनला दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. देशात ईशान्य भारत, कर्नाटक, केरळमध्ये मान्सून दाखल झालाय मात्र परिस्थिती योग्य नसल्यानं मान्सून कर्नाटक आणि गोव्याच्या सीमेवरच खोळंबलाय. देवळा तालुक्यातील गिरणारे येथे मान्सूनपूर्व पावसानं धुमाकूळ घातला. इथे वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला यामुळे झाडं उन्मळून पडली तर काही ठिकाणी घरांचे छप्पर देखील उडालेत. अचानक आलेला पाऊस आणि गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नाशिक ग्रामीण आणि मनमाडमध्ये झालेल्या तुफान पावसामुळे मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी घरांवरचे पत्रे उडून गेलेत तर अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या कांद्यासह इतर पिकांचं देखील मोठं नुकसान झालंय. मुसळधार पावसानं संसार उघड्यावर आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे तर विद्यार्थ्यांचं शालेय साहित्य देखील याच पावसासोबत वाहून गेलंय.
औरंगाबाद मध्ये उद्या होणारी उद्धव ठाकरे यांची सभा निर्विघ्नपणे व्हावी यासाठी शिवसेनेकडून दौलताबाद येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात महारुद्र हवन करण्यात आलं. मुख्यमंत्र्यांच्या सभेदरम्यान पाऊस वादळ वारा येऊ नये यासाठी हे हवन करण्यात आलं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची औरंगाबादमध्ये सभा होणार आहे. ही सभा यशस्वी करण्यासाठी शिवसेनेकडून जोरदार तयारी सुरू आहे. या सभेसाठी शिवसेनेनं चौथा टीजर जारी केलाय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सभेच्या आधी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना नोटीस बजावण्यात आल्यात. आंदोलनकर्त्या भाजप कार्यकर्त्यांना हमीदाराशिवाय मोकळं सोडता येत नाही असं या नोटीसमध्ये नमूद करण्यात आलंय. विशेष कार्यकारी दंडाधिकारी यांनी ही नोटीस बजावली. न्यूज 18 लोकमतच्या बातमीनंतर नागपूरमधील 200 अधिक ग्रामपंचायतीच्या रस्त्यांवरील लाईट पुन्हा सुरू झाल्यात. वीज बिल न भरल्यानं महावितरणानं स्ट्रीट लाईटची वीज खंडित केली होती. मात्र आता या सर्वच गावात पुन्हा वीज जोडणी करून देण्यात आली आहे. यवतमाळमध्ये कोट्यवधी खर्चूनही कचरा कुंड्या धूळ खात पडून असल्याचं वास्तव न्यूज 18 लोकमतनं समोर आणलं. या बातमीची दखल प्रशासनानं घेतली असून या प्रकरणात गटविकास अधिकाऱ्याला चौकशीचे आदेश देण्यात आले. हिंदूच्या देवांची विटंबना होत असताना उद्धव ठाकरे कसं सहन करू शकतात असा सवाल नितेश राणे यांनी केलाय. नाशिकच्या इंदिरानगर परिसरात हिंदू देवदेवतांची विटंबना केल्याप्रकरणी त्यांनी शिवसेनेवर जोरदार टीका केली. या प्रकरणी कारवाई झाली पाहिजे, अन्यथा कायदा सुव्यवस्था बिघडल्यास आम्ही जबाबदार नाही असा इशारा देखील त्यांनी दिलाय. राज्यसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षाचे आमदार सध्या मुंबईमध्ये 5-स्टार हॉटेल मुक्कामाला आहेत. यावर सर्वसामान्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. यापेक्षा सामान्यांचे प्रश्न सोडवा, ते जास्त महत्वाचे आहेत अशी प्रतिक्रिया व्यक्त होते. नागपूरमधल्या चंद्रमणी नगरमधलं उद्यानं सध्या गावगुंडांसाठी दारूच्या पार्ट्या करण्याची ठिकाणं बनत चालली आहेत. उद्यानांमध्ये जागोजागी दारूच्या बाटल्या पडलेल्या पाहायला मिळत आहेत, तर उद्यानाची देखील दुरावस्था झाली आहे. रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम अद्यापही पूर्ण झालेलं नाही. चौपदरीकरणाचं काम अत्यंत संथगतीनं सुरू असल्यानं मुंबई हायकोर्टानं नाराजी व्यक्त केली आहे. तसंच परशुराम घाट चौपदरीकरणाच्या कामादरम्यान पावसाळ्यात बंद ठेवता येईल का अशी विचारणा करत राज्य सरकारला 2 आठवड्यात माहिती देण्याचे आदेश दिले. चांदूर बाजार तालुक्यात सध्या कांद्याला उत्पादन खर्चापेक्षा कमी भाव मिळतोय, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून त्यांना हेक्टरी अनुदान द्यावं यासाठी भाजपनं आंदोलन केलं. त्यावेळी तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वाराला कांद्याचं तोरण बांधत आपल्या मागणीचं निवेदन दिलं. जळगाव शहरातील वाल्मिक नगरकडे जाणाऱ्या रस्त्याची दुर्दशा झाली असून त्याचं काम त्वरित सुरू करण्यात यावं या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं महापालिकेसमोर निदर्शनं केली. माजी महापौर नितीन लड्डा यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन त्या समस्येचं निराकरण करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारणीच्या कामकाजामुळे परिसरातील गावकऱ्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. त्यातील महत्वाच्या समस्या म्हणजे अपुरा पाणी पुरवठा आणि वारंवार होणारी ब्लास्टिंग. त्यासंदर्भात परिसरातल्या 11 गावातील ग्रामस्थांनी तसंच 27 गाव प्रकल्प बाधित कृती समितीमधील सदस्यांनी पोवळा फाट्या येथे रास्ता रोको केला. रेल्वेच्या एनटीपीसी परीक्षेसाठी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना बाहेरच्या राज्यातील परीक्षा केंद्र दिल्यानं शेकडो परीक्षार्थींची मोठी गैरसोय झाली आहे. अनेकांना परीक्षेला मुक्काव लागणार आहे. महाराष्ट्रातले सुमारे 4 लाख परीक्षार्थी या रेल्वेच्या एनटीपीसी परीक्षेला बसले आहेत. मात्र यातील अनेकांना कर्नाटक आंध्र प्रदेश या राज्यातील परीक्षा केंद्र मिळाले आहेत, त्यामुळे रेल्वेनं महाराष्ट्रातील या विद्यार्थ्यांची तिकीट आणि राहण्याची व्यवस्था करावी अशी मागणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसनं केली आहे. पिण्याच्या शुद्ध पाण्यासाठी मलकापुरात एमआयएमनं सुरू केलेलं ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आलंय. 3 दिवसात स्वच्छ पाणी पुरवठा करण्याची ग्वाही अभियंत्यांनी दिल्यानंतर कालपासून सुरू असलेलं हे आंदोलन मागे घेण्यात आलंय. रेन वॉटर हार्वेस्टिंग संबंधी चंद्रपूर महानगरपालिकेनं नवीन धोरण ठरवलेलं आहे. त्याअंतर्गत इमारतीच्या आकारमानानुसार वाढीव अनुदान दिलं जाणार आहे. इमारतीमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग न केल्यास 20,000 दंड आकारण्यात येणार आहे.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील प्रकल्पग्रस्त भरतीमध्ये गैरव्यवहार झाल्याचं उघड झालंय. याबाबतचा अहवाल सादर करण्याचे आदेश शासनाने दिलेत. 2019 मधील भरती प्रक्रिया पूर्ण झाली होती, मात्र त्यानंतर या भरती प्रक्रियेविरोधात करण्यात आलेल्या तक्रारीवर शासनानं अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. उद्या 12वीचा निकाल लागणार आहे. हा निकाल विद्यार्थ्यांना दुपारी 1 वाजता ऑनलाईन पाहता येणार आहे. विद्यार्थ्यांना त्यांचा रोल नंबर आणि त्यांच्या आईचं नाव देऊन आपला निकाल पाहता येईल. नागपूरमध्ये प्रवाशांची गरज लक्षात घेता महामेट्रोनं वेळापत्रकात पुन्हा एकदा बदल केला आहे. संध्याकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत प्रवासी संख्या जास्त असल्यानं या काळात 15 ऐवजी दर 12 मिनिटांनी मेट्रो सेवा उपलब्ध असणार आहे. सकाळी 6:30 वाजता पहिली तर रात्री 10 वाजता शेवटची मेट्रो फेरी होईल. मासेमारी बंदीच्या आदेशानंतर 5 दिवसातच मासळीचा तुटवडा जाणवू लागलाय. त्यामुळे मासळीच्या दरात मोठी वाढ झाली आहे. उरणच्या मासळी बाजारात पापलेट, सुरमई आणि कोळंबीचे दर हे 300 ते 400 रुपयांनी वाढलेत. नागपुरात गेल्या 24 तासात कोरोनाचे 17 रुग्ण पॉझिटिव्ह आढळून आलेले आहेत. त्यामुळे महानगरपालिकेनं कोविड प्रतिबंधात्मक नियम कडक केलेत. आजपासून विमान आणि रेल्वे मार्गे येणाऱ्या प्रवाशांच्या घरी जाऊन पालिकेचं पथक कोविड चाचणी करणार असल्याची माहिती पालिका आयुक्त बी राधाकृष्ण यांनी दिली आहे. बीडमधील अवैध गर्भपाताप्रकरणी डॉक्टरला अटक करण्यात आली आहे. चौथ्यांदा मुलगी असल्यानं हा गर्भपात करण्यात आला होता, मात्र गर्भपातावेळी महिलेचा अतिरिक्त स्त्रावानं मृत्यू झाल्यानंतर ही घटना समोर आली. या प्रकरणी पती आणि सासू सासऱ्यांसह मयत महिलेच्या भावाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नाशिकमध्ये हत्येचं सत्र सुरूच आहे. अंबड परिसरात उद्योजकाची हत्या झाली आहे. नाशिकमध्ये 18 दिवसात 8 जणांची हत्या झाली आहे, तर गेल्या 2 दिवसात 3 जणांवर प्राणघातक हल्ला झालाय. शिरूर न्यायालयाच्या आवारात एका व्यक्तीनं आपल्या सासू आणि पत्नीवर गोळीबार केला. या हल्ल्यामध्ये पत्नी मरण पावली असून आरोपीच्या सासूवर उपचार सुरू आहेत. आरोपी माजी सैनिक असल्याची माहिती मिळते. पुण्यात पर्वती परिसरातील अष्टविनायक सोसायटीमध्ये पार्क केलेली 4-चाकी गाडी चोरट्यांनी पळवली. गाडी चोरण्यासाठी हे चोरटे स्वतः कारमधून आले होते. कार चोरी करतानाची ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. त्या आधारे पोलीस अधिक तपास करत आहेत. भंडारा शहरालगतच्या गणेशपूर गावात शॉर्ट सर्किटमुळे गोठ्याला आग लागल्याची घटना घडली आहे. अग्निशमन दलानं तातडीनं धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवलं, मात्र तोपर्यंत आगीत शेती उपयोगी साहित्य जळून खाक झालं. जनावरांचा चारा देखील जळाल्यानं शेतकऱ्यांनी जिल्हा प्रशासनाकडे मदतीची मागणी केली आहे. आम्हाला कुणाची काही भीती नाही, गजरच पण नाही, कारण ही वैचारिक लढाई आहे. कुणी आम्ही आणि आजमी साहेब कुणी कुठेही हॉटेल वगैरे मध्ये जाणारच नाही. महाविकास आघाडी सरकारची आज बैठक आहे ट्रायडंट मध्ये, त्या बैठकीत जाणार आहे. मला असं वाटत नाही की आजमी साहेब ते बैठक मध्ये जाणार आहेत. भाजपकडून संपर्क करण्यात आला का तुम्हाला? नाही, भाजप ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. बातमी सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद शाळेत लोकसहभागातून 35 लाख रुपये निधी उभा करून क्रीडा संकुल आणि निवासी शाळा संकुल उभारण्यात आलं. उपशिक्षण अधिकारी रामचंद्र आंगणे यांच्या उपस्थितीमध्ये या संकुलाचं उद्घाटन करण्यात आलं.